प्रणाम. बरेचदा आपण संसार आणि अध्यात्म या दोन गोष्टींना एकदम वेगवेगळ्या दोन टोकांवर ठेवतो. म्हणजे आपण जर संसारात राहिलो तर अध्यात्मापासून दूर जाऊ आणि अध्यात्म हवं असेल तर आपल्याला संसार मागे ठेवावा लागेल, अशी आपली एक सर्वसाधारण समजूत असते. पण संसार आणि अध्यात्म यात जे विभाजन केलं जातं ते खरंच तसं आहे का, की हा फक्त आपल्या मनात तयार झालेला एक वेगळेपणाचा भ्रम आहे? थोडं शांतपणे या दोन गोष्टींकडे पाहिलं तर लक्षात येतं की प्रश्न संसाराचा किंवा अध्यात्माचा नाही, प्रश्न आहे दृष्टिकोनाचा किंवा मानसिकतेचा. म्हणजे संसार आणि अध्यात्म हे दोन दृष्टिकोन आहेत, ह्या दोन मानसिकता आहेत. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा मन पूर्णपणे बहिर्मुख असतं, म्हणजे जेव्हा आपलं मन बाह्य घटनांवर, बाह्य परिस्थितींवर आधारलेलं असतं, बऱ्याच इच्छांमध्ये आणि अपेक्षांमध्ये अडकलेलं असतं आणि मन आतून नेहमी अस्वस्थ किंवा संदिग्ध राहतं, तेव्हा त्याला म्हणायचं संसारी मानसिकता. आणि जेव्हा मन अंतर्मुख असतं, म्हणजे मन जाणीवपूर्वक शांत, स्पष्ट आणि मोकळं ठेवलं जातं आणि बाह्य परिस्थिती कशीही असली तरी आतून स्थिर राहण्याचा प्रयत्न केला जातो, तेव्हा त्याला म्हणायचं आध्यात्मिक मानसिकता. म्हणजे सांसारिकता आणि आध्यात्मिकता ह्या दोन मानसिकता आहेत, ही गोष्ट आपण पहिले लक्षात घ्यायला हवी. आता संसार म्हणजे फक्त बाहेरचं जीवन आपण जे जगतो तेवढंच नाही. आपलं घर, आपलं काम, नातेसंबंध, पैसा, आपल्या जबाबदाऱ्या, हे सगळं आपण बाहेर करतो, पण त्याचा अनुभव आपण आपल्या आत घेत असतो. त्याचा अनुभव म्हणजे या सगळ्या गोष्टी करत असताना त्यातून मिळणारा आनंद, त्यातून येणारा ताणतणाव, त्यातून निर्माण होणाऱ्या अपेक्षा, असमाधान, हे सगळं आपल्या आत, आपल्या मनात घडत असतं. सांसारिक जीवनाचं हे एक सर्वसाधारण चित्र आहे. आणि म्हणून शांततेकडे जाण्यासाठी नुसते बाहेर बदल करून चालत नाही, तर आपल्याला आपल्या आत संसाराचा जो अनुभव येतो आहे त्याच्यावर काम करावं लागतं. म्हणजे आपल्याला आपल्या मानसिकतेवर काम करावं लागतं, आपला दृष्टिकोन बदलावा लागतो. ते कसं करायचं हेच आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करतो आहे. पहिले आपण हे लक्षात घ्यायला हवं की संसारात अडकणं आणि संसारात राहणं यात फरक आहे. अडकणं आणि राहणं यात जो फरक आहे तो फरक आपण पहिले समजून घ्यायला हवा. संसारात अडकणं म्हणजे प्रत्येक गोष्टीला घट्ट धरून ठेवणं. सगळ्या गोष्टी माझ्यासाठीच असायला हव्यात आणि सगळं अगदी माझ्याच पद्धतीने घडायला हवं, असं मी माझं असं सतत वाटत राहणं म्हणजे संसारात अडकणं. आणि संसारात राहणं म्हणजे आपल्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या व्यवस्थितपणे पार पाडणं, निभावणं, आपले नातेसंबंध जपणं, पण आपल्या आत कुठेतरी थोडी मोकळीक ठेवणं. म्हणजे बाहेर जीवन जगणं चालू असतं, पण आपल्या आतून आपण त्यात पूर्णपणे अडकून पडत नाही. हे आहे संसारात राहणं. आपल्याला बरेचदा असं वाटतं की परिस्थिती बदलली की आपल्याला समाधान मिळेल. आपलं काम बदललं, एखादं नातं बदललं किंवा मग जागा बदलली की आपल्याला बरं वाटेल, असं आपल्याला बरेचदा वाटतं. पण आपला आतापर्यंतचा अनुभव सांगतो की परिस्थिती बदलली तरी नवीन परिस्थितीतसुद्धा आपलं समाधान फार काळ टिकत नाही. कारण प्रश्न बाहेर नसतोच, प्रश्न आपल्या आतल्या समजुतीमध्ये असतो. आपली आतली समज वाढली की त्या अनुषंगाने बाहेरचं जीवन आपोआप बदलायला लागतं.
म्हणजे जीवन तणावरहित आणि हलकं वाटायला लागतं. नाहीतर आपण ज्या गोष्टींना पकडून ठेवलेलं असतं त्या गोष्टीच हळूहळू आपलं ओझं बनायला लागतात. मग ती माणसं असोत, काही वस्तू असोत, की आपल्या अपेक्षा, आपली प्रतिमा, आपली जीवनातली भूमिका असो, हे सगळं घट्ट धरून ठेवलं की आपला संघर्ष, आपला ताणतणाव आणि आपला थकवा आणखी वाढतो. संसार हा स्वतः ओझं कधीच नसतो. आपली आसक्ती त्याला ओझं बनवत असते. आणि बऱ्याच वेळा असं वाटतं की काही जबाबदाऱ्या टाळल्या तर आपलं मन थोडं मोकळं होईल, हलकं होईल. पण प्रत्यक्षात तसं होत नाही. जबाबदाऱ्या टाळल्या की आपली अस्वस्थता आणखी वाढते. आणि त्यांचा जर स्वीकार केला, जबाबदाऱ्यांचा जर स्वीकार केला तर मन थोडं शांत होतं. सगळ्या जबाबदाऱ्या अगदी काटेकोरपणे आणि पूर्णपणे पार पाडता येतीलच असंही नाही. पण आपण मानसिकदृष्ट्या त्यांचा स्वीकार केल्यामुळे आपलं मन थोडं शांत होतं. जे आहे, जसं आहे तिथूनच सुरुवात केली की तणाव आणि संघर्ष कमी व्हायला लागतात. आणि समजा आपण काही नातेसंबंध बदलले किंवा मग आपली परिस्थिती बदलली, पण आपण जर आपल्या अपेक्षा तशाच ठेवल्या किंवा त्या जर तशाच राहिल्या तर आपल्या आतला ताण पण तसाच राहतो. म्हणून बाहेरचा बदल शोधण्याआधी आपण आपल्या अपेक्षांकडे पाहणं महत्त्वाचं ठरतं. आपण काय अपेक्षा ठेवतो, का ठेवतो, याची आपल्याला मनोमन जाणीव जरी झाली तरी परिस्थिती हाताळणं थोडं सोपं होतं आणि आपल्या नात्यांमध्येही थोडा मोकळेपणा येतो. यावरून एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट होते की संसारात असतानासुद्धा जेव्हा आपण संसाराकडे अशा समजुतीतून, अशा जाणीवेतून पाहायला लागतो, म्हणजे थोडा अंतर्मुख दृष्टिकोन ठेवतो, तेव्हा संसारात राहूनसुद्धा आपण सांसारिक मानसिकता ठेवत नाही. आपली मानसिकता आध्यात्मिक बनायला लागते. म्हणजे आपण संसारात राहूनही पूर्णपणे आध्यात्मिक असू शकतो. हे जे गृहस्थाश्रम आणि संन्यासाश्रम आहेत, ह्या फक्त आपापल्या स्वभावानुसार निवडलेल्या 2 जीवन पद्धती आहेत. अध्यात्म ह्या दोन्ही ठिकाणी अनुभवता येतं. कुणी संसारात राहून तर कुणी एकट्याने ते अनुभवतं. म्हणजे कुणी संसारात राहून जाणीवपूर्वक समजुतीने मोकळेपणाने जगतं, म्हणजे थोडं अंतर्मुख होऊन एक इनर अंडरस्टँडिंग ठेवून जगतं आणि त्यातूनच त्याला स्वतःच्या आत शांती आणि समाधानाचा अनुभव मिळतो. तर कुणी साधं आणि एकाकी जीवन जगून हे सगळं साध्य करतं. अध्यात्म ह्या दोन्ही ठिकाणी अनुभवता येतं. प्रश्न जीवनपद्धतीचा नाही. जीवनपद्धती कोणतीही असली तरी प्रश्न मानसिकतेचा आहे. मानसिकता सांसारिक असेल तर व्यक्ती आध्यात्मिक जीवनात राहूनही आतून संसारीच राहते. आणि मानसिकता किंवा दृष्टिकोन आध्यात्मिक असेल तर व्यक्ती संसारात राहूनही आतून आध्यात्मिक असते. थोडक्यात काय तर संसार आणि अध्यात्म यामध्ये असलेला वेगळेपणाचा जो भ्रम आहे तो आपण दूर करायला हवा. कारण संसार आणि अध्यात्म यामध्ये खऱ्या अर्थाने कोणताही भेद नाही. फरक फक्त आपल्या दृष्टिकोनात, आपल्या मानसिकतेत आहे. बाहेरून आपण कोणतीही जीवनपद्धती स्वीकारलेली असली तरी आपल्या आतून ज्या मानसिकतेने आपण जगतो ती मानसिकताच आपल्याला सांसारिक किंवा आध्यात्मिक बनवत असते. प्रणाम. धन्यवाद.